हॅलो गाईज, दिस इज अमोल. तुम्हा सगळ्यांचं सेंचुरी लर्निंग सेंटरमध्ये स्वागत करत आहे. या लेक्चरमध्ये आपण आज पाहणार आहोत म्हणजे हाऊ टू फाइंड द रूट ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. सो बिफोर गोइंग टू स्टार्ट दिस कॉन्सेप्ट्स, I want to explain few little bit concepts about the 9th standard factors of quadratic polynomials. Okay, so हा 9th standard चा पार्ट आहे guys. How to find the factors of quadratic polynomials. क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आणि क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल्स मध्ये डिफरन्स काय आहे हे ऑलरेडी पाहिलेलं आहे. इथे इक्वेशन नाहीये, त्याला आपण पॉलिनॉमियल्स म्हणून ओळखलं जात आहे. आपल्याला रिव्हिजन करायचे आहे फॅक्टर्स ऑफ क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल्स. सो हिअर इज अ फर्स्ट क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल्स. सो पहा, तसं जर पाहिलं फॅक्टर काढण्याच्या खूप साऱ्या वेगवेगळ्या मेथड्स आहेत, पण आपल्याला इथे मिडल टर्म स्प्लिटिंग मेथड करायची आहे. सो मिडल टर्म स्प्लिटिंग मेथडमध्ये काय सांगितलेलं आहे, स्टेप्स आहेत. त्या स्टेप्समध्ये सांगितलं होतं की फर्स्ट कोइफिशियंट दॅट मीन्स एक्स स्क्वेअरचा कोइफिशियंट आणि मल्टिप्लाय कोणाचं करायचं आहे, कॉन्स्टंट दॅट इज सी. या दोघांचा प्रोडक्ट कोण येत आहे, लेट्स टेक -5. दिस इज हिअर. नाउ सेकंड स्टेप इज वी हॅव टू फाइंड द फॅक्टर्स ऑफ दिस -5. सो -5 चे जर फॅक्टर्स चेक केले, -5 चे फॅक्टर कोण येतील बरं, 1 into 5. करेक्ट, 1 into -5. या केसमध्ये पहा, जे दोन फॅक्टर असे फॅक्टर चूज करायचे आहेत त्यांची ॲडिशन किंवा सबस्ट्रॅक्शन हे कोण असायला पाहिजे, मिडल टर्म असायला पाहिजे, बरोबर की नाही. सो पहा, माझ्याकडे कोण आहे, 5 and 1 आहेत. या दोघांची ॲडिशन करण्याऐवजी जर मी सबस्ट्रॅक्शन केले तो विल गेट मिडल टर्म. That means coefficient of middle term, that is 4. हा बिलकुल सर. So everybody knows that. Think about this. What 4 -4 nothing but हा -4 कशापासून तयार झाला असेल बरं, पहा 1 -5. It is correct. I can write हा बिलकुल सर. So -4 nothing but 1 -5. Correct. I can write like this. So म्हणजेच काय, मी या -4x च्या जागेवरती काय लिहू शकतो, 1 -5. आय कॅन राईट दिस. सो इट लुक्स लाईक दिस, एक्स स्क्वेअर. सो 1 नथिंग बट लेट्स टेक 1x इन पॉझिटिव्ह, दॅट इज x. -5 नथिंग बट लेट्स टेक -5x -5. दिस इज ॲज इट इज. नाव थिंक अबाउट, पुन्हा एकदा चेक काय करायचं आहे, जे मिडल टर्म इथे लिहिलेले आहेत त्यांचा आन्सर पुन्हा एकदा मिडल टर्म इथं आहे, क्लिक पहा, चेक करा. +x -5x या दोघांचे सबस्ट्रॅक्शन -4x येत आहे. याचा अर्थ आपण चूज केलेले हे फॅक्टर्स काय आहेत, करेक्ट आहेत. सो पुढे काय, देअरफॉर स्टेप नंबर सेकंड काय सांगते, पुढची स्टेप काय सांगत आहे, ग्रुप करायचे आहेत आणि ग्रुपमधून कॉमन फॅक्टर्स काय काढायचे बाहेर. सो या ठिकाणी कॉमन काय काढू शकता तुम्ही गाईज. सो या ठिकाणी मी फाइंड करू शकतो कॉमन x. सो आय कॅन राईट हिअर x. सो ब्रॅकेटमध्ये कोण आहे, x जर कॉमन येत असेल तर इथे कोण शिल्लक राहील, पहा बाहेर येणारी कॉमन येणारी संख्या आतमधील संख्येला डिवाइड करून येते. म्हणजे काय, x कॉमन आहे, याचा अर्थ x स्क्वेअरला डिवाइड करून आला असेल. इथे कारण x प्लस इथे 1. इट इज करेक्ट, हा बिलकुल सर. नाव थिंक अबाउट दिस. या केसमध्ये -5 तुम्ही काय करू शकताय, कॉमन घेऊ शकताय, हा बिलकुल. पहा, पण एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे, -5 ज्यावेळेस तुम्ही कॉमन बाहेर घेताल त्यावेळेस आतमधील मायनस असल्यामुळे आतील साईन सगळे काय होतील, चेंज होतात. सो काय होईल मग, इथे -5 बाहेर आल्यानंतर इथे कोण आहे, x आहे, पण तो मायनस होता, इथे पॉझिटिव्ह x. हा -5 मधून -5 बाहेर आल्यानंतर डिवाइड केल्यानंतर 1 राहील, पण तो कसं साईन चेंज करून +1. सो पहा, हे साईन चेंज का झाले, हे साईन चेंज करण्याचं कारण फक्त -5 बाहेर आलेला आहे, दॅट मीन्स मायनस साईन. जर इथे प्लस असता तर आतील साईन चेंज झाले नसते. तो काय, मॅथमॅटिक्सचा एक रूल्स आहे. सो पहा, या ठिकाणी आपण टाइम सेविंगसाठी तो रूल्स सांगत नाही, तर डायरेक्ट तुम्ही कन्सेप्ट लक्षात ठेवू शकताय. सो नाव थिंक अबाउट दिस. या ठिकाणी हेर इज x+1 या ग्रुपमध्ये आणि हेर इज ऑल्सो x+1. या दोन्ही ग्रुपमधून x+1 काय करू शकताय, कॉमन घेऊ शकताय. सो आय कॅन टेक x+1 कॉमन. या ठिकाणी कोण शिल्लक राहिलेलं आहे, लेट्स पुट इन अनदर ब्रॅकेट x. हेर इज -5. सो these two bracket nothing but the factors of quadratic polynomials. Yes or no? Okay. So guys, x square -4x -5 nothing but this one. Yes or no? Okay. So हे होते फॅक्टर्स. सिमिलरली वी कॅन फाइंड द फॅक्टर्स ऑफ दिस क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल्स लाईक दिस. या केसमध्ये काय आहे, या केसमध्ये मिडल टर्म स्प्लिट करण्याची गरज नाही. तुम्ही काय करू शकता, या ठिकाणी m कॉमन घेऊ शकताय, हा सर. इन द ब्रॅकेट इथे कोण राहील, 2m मायनस या ठिकाणी कोण आहे, m आउटर साईडला लिहिल्यानंतर इथे कोण आहे, जस्ट 5. सो दीज आर द 2 फॅक्टर्स, दॅट मीन्स m अँड दिस ब्रॅकेट. ओके. सिमिलरली here is a different type of one questions. A square -25, this is also quadratic polynomials according to definitions.
सो हाऊ टू सॉल्व दिस. सो गाईज आपण काही 8th स्टँडर्ड आणि 9th स्टँडर्डमध्ये अल्जेब्रिक एक्सपान्शन्स पाहिले होते. ते अल्जेब्रिक एक्सपान्शनमध्ये काही फॉर्म्युलेज पाहिले होते. आपल्याला एक फॉर्म्युला माहीत आहे काय, म्हणजे a प्लस b इन अनदर ब्रॅकेट a मायनस b इज इक्वल्स टू, या दोघांचा आन्सर आपल्याला माहित आहे a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर. इज दिस करेक्ट? हा बिलकुल सर. पहा या केसमध्ये काय आहे, या केसमध्ये इथे जर तुम्ही ऑब्झर्वेशन केली इथे a स्क्वेअर आहे आणि दिस 25 ऑल्सो परफेक्ट स्क्वेअर नंबर्स. सो आय कॅन राईट हिअर a स्क्वेअर मायनस 5 ब्रॅकेट स्क्वेअर. इज दिस करेक्ट? हा बिलकुल. सो नाव थिंक अबाउट. So here is a square and here is b square. You can compare this two with this one, so we'll get this one. Yes or no? So therefore I can write here a square, that means a, plus b square, that means 5 square, that is let's take 5 in another bracket a minus 5. Okay, these are the factors of this quadratic polynomials. So guys, या ठिकाणी factors of polynomials learn करण्याची गरज काय आहे? पहा आपण जी कन्सेप्ट पाहणार आहोत तो म्हणजे हाऊ टू फाइंड द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. पहा हीच मेथड काय आहे आपल्याला त्या ठिकाणी यूज करायची आहे. नाव वी आर गोइंग टू लर्न अबाउट द हाऊ टू फाइंड द सोल्युशन और रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन्स बाय फॅक्टरायझेशन. वी कॅन राईट द हेडिंग सोल्युशन्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन्स बाय युजिंग फॅक्टरायझेशन मेथड. सो पहा हे जे सोल्युशन्स आहे या सोल्युशन्सलाच आपण रूट्स म्हणूनही ओळखलं गेलेलं आहे. प्रिव्हियस व्हिडिओमध्ये मी कव्हर केलेलं आहे कन्सेप्ट्स. सो गाईज पहा फाइंडिंग द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन्स बाय फॅक्टरायझेशन मेथड, पहा या स्टेप ज्या आहेत तुम्ही एक्झाम्पल्सला कॉन्सन्ट्रेशन करून तुम्ही काय करू शकताय, बेटर अंडरस्टँडिंग करू शकताय. सो पहा वी हॅव एक्झाम्पल नंबर फर्स्ट. Solve x square minus 9x plus 20 is equal to 0. What is the meaning of solve? Solve means finding the solution. That means finding the value of variable. Finding the value of variable. त्यालाच आपण roots of quadratic equation पण म्हणूनही ओळखले जात आहे. So by factorization method. X square. So here is plus x square plus 9x plus 20 is equal to 0. This is quadratic equations. Okay. Factorization method म्हणजे काय नेमकं, अशी काही त्याची विशेष काही थिअरी नाही आहे, तुम्हाला या स्टेप्स फॉलो करायच्या आहेत. सो फॅक्टरायझेशन मेथड काय सांगत आहे, गिवन इक्वेशन x square plus 9x plus 20 is equal to 0. Is this correct? हा बिलकुल सर. सो नाव थिंक अबाउट द मिडल टर्म 9x. सरांनी स्टेप्स सांगितलेले आहे. पहिली स्टेप्स काय आहे पहा, a and c कॉन्स्टंट नंबर या दोघांचा प्रोडक्ट साइडला लिहा. ओके, 1 into 20 that means 20. ओके, नाव थिंक अबाउट द फॅक्टर ऑफ 20. 20 चे फॅक्टर जर चेक केले तुम्ही पहा, 1 into 20 इज दिस करेक्ट, 2 into 10 इज दिस करेक्ट. हा बिलकुल सर. नेक्स्ट व्हॉट, 4 into 5 बिलकुल सर. हां सर. सो पहा अँड लास्ट वन सिम्पली काय पुन्हा तोच येणार आहे तो म्हणजे 2 into 10. सो पहा दीज आर द फॅक्टर पॉसिबल फॅक्टर्स. मला सांगा याच्यातून अशी पेअर फाइंड करायची आहे आपल्याला, त्यापासून काय त्याची जर त्या नंबरची ॲडिशन किंवा सबस्ट्रक्शन केली तर आपल्याला काय मिळालं पाहिजे, मिडल टर्मचा कोएफिशियंट मिळालं पाहिजे, दॅट इज 9. ओके, ऑब्झर्वेशन केल्यानंतर मला असं वाटतं की 4 आणि 5 हे दोन असे नंबर्स आहेत तुम्हाला काय देऊ शकतात, 9 देऊ शकतात. कशा पद्धतीने पहा, 4 plus 5 या दोघांची ॲडिशन केली तर आपल्याला मिडल टर्मचा कोएफिशियंट दॅट इज 9 भेटत आहे, बरोबर की नाही. हा बिलकुल सर. सो सुटेबल फॅक्टर्स कोण आहेत, 4 and 5. सो नाव थिंक अबाउट द गाइस 5 9. हां, 9 नथिंग बट 4 plus 5. मला सांगा मग या 9च्या जागेवरती 4 plus 5 लिहू शकतो का, बिलकुल सर. ओके, सो दिस इज फर्स्ट स्टेप नंबर फर्स्ट. नाउ वी कॅन सबस्टिट्यूट दिस व्हॅल्यू. आय कॅन राईट लाईक दिस, देअरफॉर x square plus 9 नथिंग बट 4 plus 5 is this correct, x as it is plus 20 is equal to 0. Is this correct? हाँ बिल्कुल सर. Okay, now we can multiply this x into 4 and x into 5. So therefore x square plus x into 4 that is 4x, x into 5 that is 5x plus 20 as it is equal to 0 as it is. Okay, now left hand RHS is 0. लेफ्ट हँड साईडवरती सारे ऑपरेशन्स करायचे आहेत. एक्स स्क्वेअर प्लस 4x अँड 5x प्लस 20 यांचे ग्रुप्स, या दोघांमधून काही कॉमन फॅक्टर्स बाहेर काढायचे आहेत. सो काय होईल सो फर्स्ट केसमध्ये या ठिकाणी कोण आहे, इथे एक्स स्क्वेअर आहे आणि इथे एक्स आहे, या दोघांना कोण डिवाइड करू शकतो, तर आय थिंक मला असं वाटतं की नंबरचं डिवाइड कोणता कॉमन नाही आहे, पण व्हेरिएबल एक्स दोघांनाही डिवाइड करू शकतोय. सो आय कॅन टेक एक्स आउटर साईडला, दॅट इज फॅक्टर कॉमन. आणि सगळ्यांना माहीत आहे कॉमन फॅक्टर हा हमेशा काय दोन्ही टर्मला डिवाइड करून येतो. इथे जर डिवाइड केलं एक्सने तर विल गेट एक्स
प्लस 4x ला जर डिवाइड केले या x ने तो विल गेट ओनली 4. इट इज करेक्ट. हा बिलकुल सर. नाउ थिंक अबाउट दिस कन्सेप्ट्स. ओके 5x + 20 या केसमध्ये गाइस काय होणार आहे. 5x + 20 या केसमध्ये व्हेरिएबल तर डिवाइड करू शकत नाही पण एक नंबर डिवाइड करू शकतो दोघांना, दॅट इज 5. दॅट इज 5. सो लेट्स पुट दिस 5 आउटर साइडला, 5 इन ब्रॅकेट. पहा रेग्युलर प्रमाणेच काय होईल, 5 डिवाइड करून येईल, इथे कोण राहील फक्त x, इथे कोण राहील 4 डिवाइड केल्यानंतर. ओके इज इक्वल टू 0. सो नाउ थिंक अबाउट द लेफ्ट हँड साइड. ओके या ग्रुपमध्ये आणि या ग्रुपमध्ये x + 4 x + 4 कोण आहे, सिमिलर आहेत. सो गाइस तुम्ही काय करू शकता, त्याला कॉमन घेऊ शकताय. सो आय कॅन टेक ॲज लाईक दिस x + 4 कॉमन. इथे कोण शिल्लक राहिलेलं आहे, पुट इन अनदर ब्रॅकेट x ओनली, आणि या ठिकाणी कोण शिल्लक राहिलेलं आहे, दॅट इज 5 इज इक्वल टू 0. सो गाइज या ठिकाणी एक प्रॉपर्टी अप्लाय करायची आहे, बरोबर की नाही, इज इक्वल टू 0. म्हणजे डोंट यू थिंक की या दोघांची मल्टिप्लिकेशन कोण आहे, 0 असणार आहे. आणि एक रूल्स पाहिजेला आहे, काय पहा 0 आन्सर येण्याची पॉसिबिलिटीज काय आहे, आयदर या दोघांपैकी एक कोणीतरी 0 असेल तरच काय असणार आहे, पुढे 0 येऊ शकतो, बरोबर की नाही. हा बिलकुल सर. सो म्हणजेच काय एक्झॅक्टली माहीत नाही आपल्याला कोण 0 असेल या दोन ब्रॅकेटपैकी. सो आय कॅन राईट लाईक दिस x + 4 हा 0 असू शकतो, और किंवा x + 5 हा पण 0 असू शकतो, बरोबर की नाही या टर्म्समध्ये. सो गाईज नाव सिम्प्लिफाय दिस. x इज इक्वल्स टू हा 4 अपोजिट साइडला -4 और x + 5 that is x is equals to -5. Now this is called as the solution of quadratic equations. यालाच roots of the quadratic equation म्हणूनही ओळखलं जात आहे. Let's come on example number. Let's find the solution of another examples. Okay, here is example number 2. Solve m² - 4m + 13 is equal to 0 by factorization method. So guys similarly as usual तुम्ही काय लिहिणार आहात सोल्युशन मध्ये, given examples, given quadratic equation is m² - 14m + 13 is equal to 0. स्टेप नंबर फर्स्ट काय सांगत आहे पहा, a and c, that means पहा here is 1 and here is 13. take the product of this, that is 13 चे फॅक्टर्स फाइंड करायचे आहेत. अशा पद्धतीने फॅक्टर घ्यायचे आहेत ज्यांचे ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन -14 येईल. तुम्हाला माहित आहे का 13 इज अ प्राइम नंबर, सो देर इज ओनली वन पॉसिबिलिटी 1 × 13. इट इज करेक्ट. पण सो म्हणजेच काय 1 × 13 या दोघांची ॲडिशन केली तर 14 येत आहे, बरोबर की नाही. पण पहा दोघांची ॲडिशन हे दोन्ही पॉझिटिव्हमध्ये घेऊन चालणार नाहीत, दोन्ही काय करावं लागतील आपल्याला निगेटिव्हमध्ये घ्यावं लागतील. कसे घ्यावं लागतील, -1 ओके अँड सेकंड कसं असणार आहे -13 या दोघांची ॲडिशन जर केली तर -14 येईल, बरोबर की नाही. सो दिस इज द पॉसिबिलिटी, करेक्ट. सो नाउ वी कॅन सबस्टिट्यूट दिस -1 and -13 in middle term. So we'll like this, we'll get this -m² -1 nothing but I can write as like this m only -13m. पहा एकदा चेक करू शकता, -1 that -m + -13m -14m + 13 as it is equal to 0. Okay, so now make the group of two terms. What will happen guys? So या ठिकाणी काय होणार आहे, m² आणि m -m मधून कॉमन कोण येईल, m. दॅट मीन्स here is m डिवाइड करून आल्यानंतर, आणि इथे कोण आहे m ला m ने डिवाइड केल्यानंतर इथे शिल्लक कोण राहणार आहे 1. या दोघांमधून कोण आहे 13. लेट्स टेक 13. ओके प्लस लेट्स टेक फर्स्ट 13 कॉमन, दॅट इज -13. सो गाइज मायनस नंबर कॉमन बाहेर आल्यानंतर आतील सारे सायन्स काय होतात, चेंज होतात. व्हॉट विल हॅपन देन, पहा या ठिकाणी -13 m आहे, 13 बाहेर आल्यानंतर हा m निगेटिव्ह होता, तो कसा असणार आहे पॉझिटिव्हमध्ये m ओनली. 13 ने डिवाइड केल्यानंतर इथे कोण शिल्लक राहणार आहे, मायनसमध्ये नंबर साइन चेंज होतील 1. 13 डिवाइडेड बाय 13 इज इक्वल टू 0. इट इज करेक्ट. हा बिलकुल सर. ओके प्रॅक्टिस केल्यानंतर हे अजून सोप्या पद्धतीने तुम्हाला समजून जाईल. या ठिकाणी 1 - 1 कॉमन घेऊ शकता. लेट्स टेक 1 - 1 इन अनदर ब्रॅकेट, रिमेनिंग पार्ट m here is -13. करेक्ट इज इक्वल टू 0. ॲज युजली तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे या दोन ब्रॅकेटपैकी आयदर 1 कोण असणार आहे 0, म्हणून तुमचा आन्सर काय आलेला आहे 0. ओके सो लेट्स राईट द टू पॉसिबिलिटीज. m - 1 हे 0 असू शकतं किंवा m - 13 हे पण 0 असू शकते. ओके सिम्प्लिफाय करू शकता. देअरफॉर m इज इक्वल्स टू 1 और m इज इक्वल्स टू
प्लस या ठिकाणी -13 अपोजिट साईडला +13. इट इज करेक्ट. सो नाव वी हॅव द व्हॅल्यू ऑफ m इज 1 अँड m इज इक्वल्स टू 13. ओके गाईज, क्वाड्रॅटिक इक्वेशनला मॅक्झिमम हमेशा लक्षात ठेवायचे मॅक्झिमम 2 रूट्स असू शकतात. सो हेअर इज द व्हॅल्यू ऑफ m इज 1 अँड m इज इक्वल्स टू 13. ओके, सो दीज आर द रूट्स ऑफ दिस क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. तुम्ही हे व्हॅल्यू जर तुम्ही याच ठिकाणी सबस्टिट्यूट केले तर विल गेट आन्सर लेफ्ट हँड साईड इज इक्वल टू राईट हँड साईड्स. ओके, अशाच पद्धतीने आपल्याला काय करायचं पुढील एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे. तर लेट्स कम ऑन एक्झाम्पल नंबर नेक्स्ट. वी हॅव टू सॉल्व्ह 3x square minus x minus 10 is equal to 0 by factorization method. As usual, step number first काय असणार आहे? Write the given quadratic equation as like 3x square minus x minus 10 is equal to 0. Step number पुढे काय सांगत आहे? पहा, a the value of a and that is c. या दोघांचा प्रोडक्ट काय करू शकता? साइडला लिहू शकता. That means 3 into minus 10. What 3 into minus 10 guys? -30. ओके, आणि -30चे असे फॅक्टर्स फाइंड करायचे आहेत, -30चे असे फॅक्टर्स फाइंड करायचे आहेत ज्याचं आन्सर बीची व्हॅल्यू दॅट इज -1 येईल. बरोबर की नाही? ओके, मला सांगा 30चे फॅक्टर्स पहिली जोडी कोण येऊ शकते? 2 into 15. मायनस आणण्यासाठी तुम्ही काय करू शकताय? -4 कोणाला एकाला शिफ्ट करू शकताय. सेकंड अजून कोणती पेअर होऊ शकते? 4ने मल्टिप्लाय करू डिवाइड करू शकता का 30ला? नाही. 5ने? हां सर. 5 into 6 एक 4 कोणा तरी शिफ्ट करा. हा सर. नाव थिंक अबाउट, या ठिकाणी आपल्याला बीची व्हॅल्यू किती आणायची? 1. म्हणजे काय असे फॅक्टर चूज करायचे आहेत ज्यांची ॲडिशन केली किंवा सबस्ट्रॅक्शन केल्यानंतर तुम्हाला काय होईल? व्हॅल्यू ऑफ बी मिळून जाईल. बरोबर की नाही? ओके, सो गाईज या ठिकाणी कोण आहे? 5 आणि 6 आहेत. बरोबर, -5 आणि 6. या दोघांची ॲडिशन किंवा सबस्ट्रॅक्शन जर केली तर डेफिनेटली डिफरन्स किती आहे? 1 आहे. सबस्ट्रॅक्शन केल्यानंतर काय येईल? 1 मिळत आहे. बरोबर, सो म्हणजेच काय आहे? इथे पण कोण आहे? 1. आता प्रश्न राहिला फक्त साईनचा. इथे -1 आहे. आपल्याला आपण काय करू शकतो? आपल्या आन्सरनुसार आपण साइन चेंज करू शकतो. सो फ्रेशली तुम्ही 5 आणि 6 लिहू शकताय. आणि नाव थिंक अबाउट, आपल्याला -1 आणण्यासाठी पहा बिगर साइन सरांनी शिकवलं, बीची साइन कोणाला बिगर याला तर -6 घेऊ शकताय. करेक्ट. या दोघांचं सबस्ट्रॅक्शन जर केले काय होईल? -6. चार्ज कोणाला लावू शकता तुम्ही? -6ला चार्ज लावल्यानंतर तुम्हाला काय येईल? 1 -1 आन्सर येईल. सो आय कॅन राईट -1 लाईक दिस. 5 - 6 नथिंग बट -1. ओके, म्हणजेच काय या ठिकाणी तुम्ही काय करू शकताय? 5 and -6 सबस्टिट्यूट करू शकताय. सो आय कॅन राईट लाईक दिस 3x square. देअरफॉर सो याला स्प्लिट करायचं आहे. कोण शिफ्ट करायचं आहे त्या दोघांच्या मध्ये? दोघांच्या जागेवरती 5 and -6 प्लस 5x - 6x लाईक दिस. तुम्ही क्रॉस चेक करू शकता. दोघांची सबस्ट्रॅक्शन डेफिनेटली काय येणार आहे? फक्त मायनसमध्ये x येणार आहे. -10 ॲज इट इज 0. नाव ॲज युजल टेक द 2 ग्रुप्स. या दोघांमधून कॉमन कोण येईल? पहा, या दोघांना डिवाइड करणारा नंबर्स कोण नाही आहे पण व्हेरिएबल मात्र आहे दॅट इज x. सो लेट्स पुट दिस x आउटर साइड. एक्सने डिवाइड केल्यानंतर या ठिकाणी 3 ॲज इट इज राहील आणि x स्क्वेअरमधून फक्त एक x राहील. 3x. ओके, प्लस एक्सने इथे डिवाइड केल्यानंतर x कॅन्सल होईल, 5 ॲज इट इज राहतील. नाव थिंक अबाउट दिस. या दोघांमध्ये व्हेरिएबलला तर डिवाइड करू शकत नाही पण नंबर्सला मात्र डिवाइड करू शकताय. कितीने डिवाइड करू शकताय? सो गाइस तुम्ही 2 ने डिवाइड करू शकताय. इथे 2 ने पण इथे पण 2 ने. सो दॅट 2 ने -2 ने. सो लेट्स टेक 2 -2 आउटर साइड. सरांनी शिकवलंय एकदा का मायनस नंबर बाहेर आला की आतील साइन चेंज होतील. सो कोण आहे? 2 ने इथे डिवाइड केल्यानंतर हा मायनसचा कोण होईल? प्लसमध्ये 3x. इथे 2 ने डिवाइड केल्यानंतर मायनसचा कोण होईल? प्लस व्हॉट इज 2 ने डिवाइड केल्यानंतर 5 0 ॲज इट इज. 3x + 5 अँड नाव 3x + 5 कॉमन घेऊ शकताय. सो देअरफॉर 3x + 5 इन अनदर ब्रॅकेट रिमेनिंग पार्ट x - 2 इज इक्वल टू 0 ॲज इट इज. सो एव्हरीबडी नोज दॅट आयदर 2 ब्रॅकेट में से या 2 ब्रॅकेटपैकी एक जण 0 असणार आहे. एकाची व्हॅल्यू कोण असणार आहे? 0. म्हणूनच समोर काय आहे? 0 आहे. ओके, सो आय कॅन राईट हिअर 3x + 5 इज इक्वल टू 0 और x - 2 इज इक्वल टू 0. इट इज करेक्ट. हा बिलकुल सर. नाव तुम्ही काय करू शकता? सिम्प्लिफाय करू शकताय. हा 5 अपोजिट साइडला. सो 3x इज इक्वल्स टू -5. बिलकुल सर. देअरफॉर नाव वी कॅन ट्रान्सफर 3 टू अपोजिट साइड. सो x इज इक्वल्स टू -5/3. दिस इज द फर्स्ट व्हॅल्यू रूट ऑफ दिस क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. नाव x इज इक्वल्स टू हिअर काय म्हणता तुम्ही? अपोजिट साइडला +2. सो दिस इज अ सेकंड रूट ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. सो पहा गाइस, इम्पॉर्टंट पार्ट आहे मिडल टर्म स्प्लिट करणं. त्याच्यावरती जर तुम्ही रिहर्सल केली
नंबर ऑफ क्वेश्चन्स तुम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला तर डिफरंट आयडियाज येऊन जातील. ओके, नाव वी आर गोइंग टू सॉल्व द नेक्स्ट एक्झाम्पल. लेट्स कम ऑन एक्झाम्पल नंबर नेक्स्ट. Solve 3y square is equals to 15y. So guys, basically this is also quadratic equations. Yes or no? हा बिलकुल सर. So initially तुम्ही काय करू शकता, सिम्प्लिफाय करू शकता. I can write like this x y square हा 15y इकडे शिफ्ट करू शकता minus 15y is equal to 0. Now think about this. Okay. So 3y square minus 15y. सो गाईज या ठिकाणी जर ऑब्झर्वेशन केलं तर मिडल टर्म आहे की इथे नाही आहे. तुम्ही काय करू शकता, 2 ची स्क्वेअर ऑलरेडी आहे, दोघांचा ग्रुप 2 टर्म्स काय आहेत, हेर इज 2 टर्म्स. तर इथेच तुम्ही डायरेक्ट कॉमन फॅक्टर फाइंड करू शकताय. सो या दोघांमध्ये कॉमन फॅक्टर जर फाइंड केला, नंबरला कोण डिवाइड करू शकताय, नंबरला 3 ने इथे डिवाइड करता येतं आणि इथे पण, याचा आता तुम्ही 3 बाहेर घेऊ शकताय. ओके, अजून कोण व्हेरिएबल्सला कोणी डिवाइड करू शकताय, वाय ने डिवाइड करू शकताय इथे पण आणि या ठिकाणी पण. लेट्स टेक वाय ऑल्सो आउटर साइड. सो नाव थिंक अबाउट 3y ने जर आपण बाहेर डिवाइड 3y जर बाहेर घेत असेल, सो या ठिकाणी डिवाइड केल्यानंतर फक्त कोण शिल्लक राहणार आहे, y, कारण 3 कॅन्सल होतील. y ने y स्क्वेअर डिवाइड केल्यानंतर फक्त y मायनस 3 ने 15 ला डिवाइड केल्यानंतर -5, y ने y ला डिवाइड केल्यानंतर 1 राहत आहे, नाही लिहिलं तरी चालेल, इज इक्वल टू 0. ओके, सिमिलरली या ठिकाणी पण 3y अँड दिस ब्रॅकेट, दीज आर द फॅक्टर्स, आणि या दोघांपैकी कोणीतरी एक व्हॅल्यू 0 असणार आहे म्हणून समोर 0 आहे. सो आय कॅन राईट दिस पॉसिबिलिटी 3y इज इक्वल टू 0 और किंवा काय y मायनस 5 हे तरी काय असणार आहे, 0 असेल. सो व्हॉट विल हॅपन, सो तुम्ही काय करू शकता, 3 अपोजिट साईडला शिफ्ट करू शकता, डिवाइड होईल. सो आय कॅन राईट हिअर y इज इक्वल टू 0 अपॉन 3, देअरफॉर y इज इक्वल टू 0. ओके, नाव थिंक अबाउट दिस, देअरफॉर y इज इक्वल्स टू +5. So guys, we have two values of variable, that is root of quadratic equation. Y is equal to 0 and y is equals to 5. So now we are going to solve the next example. Next example, solve x square is equal to 3 by factorization method. Okay, write this equation as it is, x square is equal to 3. Now तुम्ही काय करू शकता, हा 3 अपोजिट साइडला शिफ्ट करू शकता, therefore x square minus 3 is equal to 0. सच टाइप ऑफ एक्झाम्पल, अशा टाईपच्या एक्झाम्पल, एक्स स्क्वेअर आणि फक्त एक कॉन्स्टंट नंबर जर असेल आणि मिडल टर्म काय आहे, इथे मिसिंग आहे, इथे कोण आहे, नंबर्स आहे, इथे कोएफिशिएंट आहे का, बिलकुल नाही. इथे फॅक्टर एक स्टेप फॅक्टर निघत आहेत का, बिलकुल नाही. मग तुम्ही काय करू शकताय, पहा या ठिकाणी एक कन्सेप्ट, एक रूल्स अप्लाय करू शकताय. कोणता, तुम्ही लर्न करून घ्या. ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर, याचे आन्सर सगळ्यांनाच माहीत आहे, ए मायनस बी अँड ए प्लस बी, इज इज करेक्ट. हा बिलकुल सर, म्हणजेच काय, जर आपण एक्स स्क्वेअर मायनस 3 ला या फॉर्ममध्ये लिहिण्याचा प्रयत्न केला आणि जर -3 असेल तरच ही पॉसिबिलिटी अप्लाय करू शकताय. सो आय कॅन राईट लाईक दिस, एक्स स्क्वेअर नथिंग बट ए स्क्वेअर मायनस 3 ला स्क्वेअरमध्ये कसं लिहिणार, एव्हरीबडी इज नो दॅट 3 नथिंग बट √3 इंटू √3. √3 इंटू √3 म्हणजेच काय, हे पण स्क्वेअरमध्ये लिहू शकता, बिलकुल सर, इज इक्वल टू √3 ब्रॅकेट स्क्वेअर, इज इज करेक्ट. हा बिलकुल सर. सो हे हा शॉर्टकट पण तुम्ही लक्षात ठेवू शकताय. सो पुढे काय सांगले, आय कॅन राईट 3 नथिंग बट √3 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू 0, इज इज करेक्ट. हा, सो नाव बाय कम्पेरिंग दिस विथ दिस वी कॅन राईट दिस टू ब्रॅकेट ॲज लाईक दिस. इन्स्टेड ऑफ दिस आय कॅन राईट ए नथिंग बट एक्स, सो आय कॅन एक्स एक वेळेस मायनसमध्ये एक्स मायनस वॉट, इथे कोण आहे, बीची व्हॅल्यू कोण आहे, √3, सो एक वेळेस मायनसमध्ये आणि एक्स प्लस √3 एक वेळेस कसे पॉझिटिव्हमध्ये, इज इक्वल टू 0. हा सिंपल आहे की नाही, बिलकुल. या ठिकाणी मिडल टर्म स्प्लिट करायची गरज आहे का, बिलकुल नाही. फक्त हा फॉर्म्युला काय करू शकताय, लक्षात ठेवू शकताय. पहा पुढे काय, आयदर वन ब्रॅकेट, एकच व्हॅल्यू कोण असणार आहे, 0, ॲज युजल एक्स मायनस √3 इज इक्वल टू 0 और एक्स प्लस √3 इज इक्वल टू 0, इट इज करेक्ट. हा सिम्प्लिफाय करू शकता, देअरफॉर एक्स इज इक्वल्स टू अपोजिट साइडला प्लस √3 और x is equals to minus √3. So these are the root of quadratic equations. तुम्ही इथे वर्डिंग पण लिहू शकताय, √3 and minus √3 are roots of quadratic equations. Is this correct? हा बिलकुल सर. ओके, पहा जेवढी रिहर्सल करताना तुम्ही तेवढे परफेक्ट होत जाताल. ओके, लेट्स कम एक्झाम्पल नंबर नेक्स्ट. 6 √3, दिस इज द कोएफिशिएंट एक्स स्क्वेअर प्लस 7x इज इक्वल टू √3. ओके, कन्फ्यूज होण्यासारखं काही नाही. √3 मध्ये व्हॅल्यूज दिल्या म्हणून काही स्टेप मिस करायचे नाहीत. ॲज युजल सेम स्टेपमध्ये काही सिम्प्लिफाय करू शकताय. देअरफॉर 6 √3 एक्स स्क्वेअर प्लस 7x
पहा तुम्ही काय करू शकताय, √3 इकडे शिफ्ट करू शकताय, -√3 इज इक्वल टू 0. दिस इज द स्टँडर्ड इक्वेशन. हा बिलकुल सर. नाव वी हॅव मिडल टर्म 3 डिजिट्स. सो म्हणजेच काय, मिडल टर्म स्प्लिट करून तुम्हाला काय करायचं आहे, तर एक्सचे व्हॅल्यूज फाइंड करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहा स्टेप नंबर फर्स्ट काय सांगते, ए अँड सी चा प्रोडक्ट घ्या. पहा डायरेक्ट घेण्यासारखं आहे का, नाही. मग मी काय करतो, प्रोडक्ट म्हणजे मल्टिप्लिकेशन. मी लिहित आहे ते 6√3 इंटू -√3. ओके, आन्सर काय येऊ शकतं पहा बरं. या ठिकाणी काय आहे, 6 इंटू √3 इंटू -√3 -√3. ओके, इज इक्वल्स टू -18. इज दिस करेक्ट? हा बिलकुल सर. दॅट मीन्स व्हॉट, वी हॅव टू फाइंड द फॅक्टर्स ऑफ -18. मग -18चे फॅक्टर्स अशा पद्धतीने फाइंड करायचे आहेत, त्यांचे ॲडिशन किंवा सबस्ट्रॅक्शन दोघांपैकी एक. किती यायला पाहिजे, +7 यायला पाहिजे. सो पहा -18चे सबस्ट्रॅक्शन, पहा अगोदर काय करू आपण, फॅक्टर काढण्याचा प्रयत्न करू -18चे. सो काय होतील बरं, रँडम फॅक्टरमध्ये जर पाहिलं 2 इंटू 9. ओके, व्हॉट नेक्स्ट 3 इंटू 6. ओके, ॲज युजल एव्हरीबडीज नोज दॅट. ओके, पहा 2 इंटू 9 पॉझिटिव्ह 18 येईल, बरोबर की नाही, प्रोडक्ट. पण मला निगेटिव्ह पाहिजे, करेक्ट. म्हणजे आयदर वन, एकाला पॉसिबिलिटी, एकाला काय करावं लागेल, मला मायनस नंबर द्यावा लागेल. म्हणजेच कशा पद्धतीने, -2 इंटू 9 इज इक्वल्स टू -18 और 2 इंटू -9 इज इक्वल्स टू -18. इज दिस करेक्ट? दोन पॉसिबिलिटी. मग पहा चेक करा की -2 आणि 9 ने पॉझिटिव्ह 7 येत आहे का, 2 इंटू -9 ने पॉझिटिव्ह 7 येत आहे. 2 आणि -2 आणि 9 या दोघांनी आणि दोघांची ॲडिशन जर केली तर +7 येत आहे, बरोबर की नाही. -2 + 9 या दोघांची काय होईल, +7. इज दिस करेक्ट? म्हणजे काय, 2 -2 आणि 9 दिस इज सुटेबल. पहा, सो आय कॅन सबस्टिट्यूट लाईक दिस 6√3x² या दोघांच्या जागेवरती कोण लिहू शकतो मी, -2 आणि 9. सो -2x + 9x -√3 इज इक्वल टू 0. ओके, नाव थिंक अबाउट दिस. पिक द 2 ग्रुप्स. 3ला तुम्ही 9ला तुम्ही कशा पद्धतीने डिवाइड करू शकता, 3ने. 3 इंटू 3 नथिंग बट 9. सो आय कॅन राईट हिअर 3 इंटू √3 इंटू √3. इज दिस करेक्ट? हा बिलकुल सर. सो कशा पद्धतीने लिहिता मग, 6√3x² प्लस पहा दिस 9x नथिंग बट वॉट, 3 इंटू √3 इंटू √3x. इज दिस करेक्ट? ओके, -2x -√3 इज इक्वल टू 0. पहा ही कन्सेप्ट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. व्हॉट विल आपण नेक्स्ट. पहा आता पहा 2च्या ग्रुप्समध्ये इथे डिवाइड कोण करू शकतो, इथे 3ने डिवाइड करता येईल, √3ने डिवाइड करता येईल, बरोबर की नाही. इथे पण 3ने डिवाइड करता येईल, √3ने आणि एक्सने पण. सो 3 √3xने कॉमन निघतील, शिल्लक कोण राहतील या ठिकाणी, 3ने डिवाइड केल्यानंतर 2 हिअर x प्लस 3 बाहेर आलेला आहे, एक √3 बाहेर आलेला आहे, x आलेला आहे, दॅट मीन्स √3. ओके गाईज, सो दॅट मीन्स हेअर इज 2x + √3. या दोघांमध्ये 2x -2x -√3 म्हणजे काय, या ठिकाणी फक्त तुम्ही -1 दोघांमध्ये फक्त -1 तुम्ही काय करू शकताय, कॉमन बाहेर काढू शकताय. -1 बाहेर आल्यानंतर आतील साईन चेंज होतील. सो 2x + √3 इज इक्वल टू 0. सो गाईज या ठिकाणी पहा इम्पॉर्टंट कन्सेप्ट काय आहे, कॉमन 2x + √3 इथे पण आहे. सो आय कॅन राईट एक 2x + √3, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये 3 √3x -1 इज इक्वल टू 0. ॲज युजल तुम्ही काय करू शकता, त्याला स्प्लिट करू शकताय. 2x + √3 इज इक्वल टू 0 और 3 √3x -1 इज इक्वल टू 0. व्हॉट विल हॅपन गाईज, या ठिकाणी 2x ॲज इट इज √3 अपोजिट साईडला 2x, therefore 2x is equals to -√3. हा 2 पण इथे शिफ्ट होईल. सो therefore x is equals to -√3/2. ओके, और इथे काय होऊ शकते, 3 √3x -1 अपोजिट साईडला +1. ओके, आणि हे दोन्ही काय होतील, कोएफिशियंट डिनोमिनेटरला. सो therefore x is equals to 1/3 इज दिस करेक्ट? हा बिलकुल सर. द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन्स हा खूप इम्पॉर्टंट कन्सेप्ट होती, याला पण तुम्ही स्टार मार्क करू शकता या क्वेश्चन्सला. पहा गाईज, सो √3/2 अँड 1/3√3 दीज आर द रूट ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. सो तुम्ही हे वर्डिंगमध्ये पण लिहू शकताय. सो गाईज तुम्ही जेवढी प्रॅक्टिस करता तेवढं तुम्ही परफेक्ट होत जाता. या मेथड्समध्ये आपण या ठिकाणी थांबणार आहोत.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. मॅक्झिमम स्टुडंटपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. सो मी घेऊन येत आहे नेक्स्ट व्हिडिओ, दॅट इज प्रॅक्टिस सेट 2.2. इट इज टोटली बेस्ड ऑन दिस कन्सेप्ट. ओके, विल स्टॉप टुडे. थँक्यू व्हेरी मच.